महाराजांची ही वागणूक आहे, पण व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमच्या वेबसाईटवर लिहिलं आहे की कुठेही असं व्हेरीफाय करू शकत नाही की महाराजांनी ही वागणूक वापरली. म्हणजे ही वागणूक परतावा आहे की लोनवर येणार आहे? कारण जो जी आर निघालेला आहे, हा जी आर माझ्याकडे आहे, तो कधी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली आहे, त्याचं स्पष्टीकरण यावं. आणि दुसरं म्हणजे हे लोन आहे की परतावा आहे, महत्वाचा विषय आहे, कारण वागणूक ही परत येणार असं आम्हाला सांगितलं गेलं होतं. ह्याच्यावर मला थोडं स्पष्टीकरण पाहिजे ह्या राज्य सरकारकडून, कारण छत्रपती म्हणजे आमचे दैवत आहेत, भावनांची खेळ कुठेही नको. आणि म्हणून मी दोन तीन स्पष्ट प्रश्न विचारत आहे ह्याच्यात. पहिली गोष्ट म्हणजे जी वागणूक येणार आहे, कारण व्हिक्टोरिया अल्बर्ट वेबसाईटवर जर तुम्ही पाहाल तर असं सांगितलं गेलं की जेम्स ग्रँड डफ हे जे हिस्टोरियन होते त्यांच्या कलेक्शनमधलं आहे. त्यांचा दावा असा आहे की महाराजांचीच ही वागणूक आहे, पण व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमच्या वेबसाईटवर लिहिलं आहे की कुठेही असं व्हेरीफाय करू शकत नाही की महाराजांनी ही वागणूक वापरलेली. त्याच्यावर थोडं स्पष्टीकरण पाहिजे, कारण याच्यात भावनेचा खेळ नको. खरोखरही असतील तर आमची तर मागणी आहे की जे काही करायला लागेल ते करा, पण इथे ती वागणूक आली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ही वागणूक परतावा आहे की लोनवर येणार आहे? कारण जो जी आर निघालेला आहे, हा जी आर माझ्याकडे आहे. हा जो जी आर आहे, ह्या जी आर मध्ये लिहिलेला आहे, खूप बोलण्यासारखे आहे, खूप दौऱ्यांचा ब्युरो घेऊन आलेला आहे. ह्या जी आर मध्ये लिहिलेलं आहे, सादर वागणूक जन्मांसाच्या दर्शनाकरिता राज्यास 3 वर्षाकरिता पुसनवा तत्वावर देण्यास व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमनी मान्य केलेला आहे. म्हणजे लोनवर आहे की परतावा आहे? जर परतावा असेल तर महाराजांचं मंदिर व्हावं आणि त्याच्यात ही वागणूक ठेवली जावी. पण पहिली गोष्ट म्हणजे ही वागणूक शिवकालीन आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली आहेत, ह्याचं स्पष्टीकरण यावं. आणि दुसरं म्हणजे हे लोन आहे की परतावा आहे? कारण जर परतावा असेल तर चांगला आनंद आहे, सगळ्या मंत्रिमंडळाने जाऊन त्यांचं स्वागत केलं पाहिजे, आम्ही पण सगळे वाजत गाजत स्वागत करू. पण हे सरकार जनतेशी खोटं बोलणं हे योग्य नाही, आणि म्हणून ह्याचं स्पष्टीकरण मंत्री महोदयांनी दिलं पाहिजे. बरं, तिसरी गोष्ट मग ह्या दौऱ्यातच दुसऱ्या दिवशी 4 तारखेला उद्योग मंत्री महोदय आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या कॉन्फरन्समध्ये जाणार आहेत. आता काय नक्की ह्याच्यात भूमिका असणार आहे, काय नक्की चर्चा होणार आहे, हे आम्हाला माहिती नाही. खूप उच्च कॉन्फरन्स आहे. त्याच्यानंतर 5 तारखेला देसाई सर आपण पण अनेकदा दौरे केलेले आहेत, डॅलसला गेलेले आहात. आपण उद्योग मंत्री असताना मला सांगा, एकदा तरी आपण झ्युरिक पासून डॅवसला 6 महिने आधी ती कॉन्फरन्स व्हायच्या आधी पाहणी दौऱ्यावर गेल्यात का? कारण इथे जागतिक आर्थिक परिषद 2024 तयारी आणि पाहणीसाठी. आता पाहणी म्हणजे नक्की काय करणार आहे उद्योग मंत्री तिथे जाऊन? स्वतः वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम साधारणपणे जानेवारीत त्यांची कॉन्फरन्स असते, डिसेंबर पर्यंत जिनिवामध्ये बसतात, तर नक्की जाऊन भेटणार आहेत कोणाला डॅवसमध्ये? आणि काय हे तिकडचे पण पालकमंत्री आहेत का, की ट्रॅफिकची कोण कशी ठेवायला पाहिजे, ट्रॅफिकची वाहतूकची सोय व्यवस्था कशी करायला पाहिजे? पाणी म्हणजे नक्की डायव्हर्सला जाऊन करणार तरी काय आहे हे सांगावं आम्हाला. कधी कुठच्या राज्यातून आपल्या देशातून पाणीसाठी किंवा देशातून जगातून कुठच्याही देशातून कुठच्याही राज्यातून पाणीसाठी मंत्री महोदय 3 की 4 महिने आधी डायव्हर्सला गेलेले नाही आहेत? डायव्हर्स आमच्या कलानगर एवढी गल्ली आहे, त्या डायव्हर्समध्ये जे दुकान असतात ती त्यावेळी पवेलियन होतं, आणि आपण पण पाहिलं असेल तिथे ह्या चर्चा सगळ्या होतात. मग नक्की कुठची पाहणी आहे तिथे जाऊन हे मंत्री महोदयांनी स्पष्ट करावं, किंवा हा दौरा रद्द करायला पाहिजे. ज्या डॅवसमध्ये जाऊन काही मंत्री महोदयांचं काम नाही आहे, काही जबाबदारी नाही आहे, तिथे उगीच दौरा करायचा, सुट्टी मारायची एक तिथे जाऊन, स्वित्झर्लंडला जायचं म्हणून, बर्फ पाहून यायचं म्हणून आम्ही चाललो, जनतेच्या पैशावर जायचं तर स्वतःच्या पैशांनी जा ना. पण उगीच जायचं आणि पाणी काहीतरी करताना अशी बोटं बिटं दाखवून फोटो काढायचे तिथे, हे योग्य नाही. हे जनतेच्या पैशावर होतंय सगळं, हे तुम्ही पण समजलं पाहिजे आणि आम्ही पण समजलं पाहिजे. आणि हे जर दौरा हा पुढे गेला तर मी स्वतः रत्नागिरीमध्ये जाऊन त्यांच्या मतदारांना पण विचारणार आहे त्याच दौऱ्याच्या वेळी की हे योग्य आहे की अयोग्य. मग तिथून म्युनिकला जाणार आहेत मंत्री महोदय, तिथे पण एक राऊंड टेबल कॉन्फरन्स आहे, कोणाबरोबर माहीत नाही, आणि मराठी डायस्पोरा बरोबर तिथे चर्चा आहे. ठीक आहे, मराठी आपले डायस्पोरा महाराष्ट्रातून तिथे लोक तिथे स्थायिक झाले असतील, चर्चा करा, नक्की करा. पण मूळ मुद्दा हा आहे की हा दौरा निघालाय कशासाठी हे तर कळलं पाहिजे. लंडन 2 दिवसासाठी आम्ही चला बघून येतो, स्वित्झर्लंड बघून येतो, म्युनिक बघून येतो, पण हे जनतेच्या पैशावर कशासाठी होतं? आणि परत एकदा मी सांगतो, हे उद्योग मंत्री महोदयांचं असेल किंवा अध्यक्ष महोदयांचं असेल किंवा अजून एक दौऱ्याचा मी आता उल्लेख करणार आहे, ही भूमिका मी जी घेत आहे ही कुठच्याही वैयक्तिक द्वेषातून किंवा वैयक्तिक रागातून नाही आहे. वैयक्तिक हा ही भूमिकाच नाही आहे,
जर त्यांना जायचं असेल आनंदात जावं, त्यांनी मजा करून यावी, जेवढे दिवस जायचं तुम्ही जा, जबाबदारी कोणाला दुसऱ्याला टाका. पण एकच सांगतो तुम्हाला मी की हे जनतेचे पैसे उडवू नका. आता तुम्ही पाहा ना, हे जे डायव्होर्सचा दौरा आता काढलेला त्यांनी, आता महिना कुठचं चाललाय, सप्टेंबर, उजाडणार आहे ऑक्टोबर, ऑक्टोबर मध्ये जाणार, पाहणी करणार आहे, कधी हे कॉन्फरन्स जानेवारी मध्ये, 18 जानेवारीच्या पुढे. मग नक्की जर पाहणी दौऱ्याचंच काढायचं असेल तर खारघर मध्ये जी घटना घडली त्या पाहणी नंतर 2 की 3 वेळा स्वतः मुख्यमंत्री गेले होते, अनेक मंत्री गेले होते, काय झालं ते घटनेचं, रिपोर्ट आले असून चौकशीचं काही आले पुढे, काही नाही आलं.